गुड मॉर्निंग. म्यूट वरती जायचं पटकन. त्यानंतर व्हिडिओ कुणीही ऑन करायचा नाही, गरज नाही. म्यूट वरती जायचं. आता बरेच जण आता जॉईन व्हायला लागले. जागीरदार सारखं 8 नंतर जॉईन व्हायचं नाही, हे नाही शिकायला. करेक्ट 8ला तर करेक्ट 8ला जॉईन लेक्चर होईल, 8ला स्टार्ट होईल. 8लाच तुम्ही तिथं आलेलं पाहिजे. 8च्या अगोदर 5 मिनिटं येऊन बसायचं वाटलं तर. आणि जसं लेक्चर आपण वर्गात बसून करतो, शाळेमध्ये बसतो किंवा तुम्ही कॉलेजला असताना बसलाय तसंच एक्झॅक्टली करायचं. फालतूगिरी करायची असली अजिबात इकडे यायचं नाही. आजपर्यंत बोंबलत हिंडलाय, माहित आहे काय काय केलंय ते. त्यामुळे व्यवस्थित 3 महिन्याचा वेळ जो दिलाय तो 3 महिन्याचा वेळ द्यायचा व्यवस्थित आणि जॉईन व्हायचं. 3 महिन्यात नोकरी लागायचं, आपलं आयुष्य सुधारायचं आणि आपल्या पायावर उभं राहायचं. एवढं लक्षात ठेवा. अकॅडमिक सारखं करून आज जातो शाळेला, उद्या जात नाही मी, आता परवा दिवशी जातो, असला प्रकार अजिबात करायचा नाही. रोजच्या रोज रेग्युलर इथं अटेंड असलाच पाहिजे. तिकडे कोणाचं काही होऊ दे, कोणाचं बारसं येऊ दे, लग्न येऊ दे, तुझं तू कर ना, वाढदिवस येऊ दे, काही आपल्याला घेणं देणं नाहीये. आजपर्यंत आपण बोंबलत निघलोय. बरोबर 3 महिने व्यवस्थित वेळ द्यायचा. आयुष्यातली 25-30 वर्ष किंवा 35 वर्ष अशीच झालेत, लक्षात ठेवा. त्यामुळे आता ही इन्स्ट्रक्शन का सुरुवातीलाच सांगायला लागलोय तर काही जण बरेच जण म्यूट नव्हते, काही जण दंगा त्यांचा पाठीमागे चालू आहे, म्हणून हे सगळ्यांनाच सांगायला लागलोय. आपण जसं लेक्चरला कॉन्सन्ट्रेशन न बसतो तसं कॉन्सन्ट्रेशन करायचं. एकही शब्द तुम्हाला पुन्हा वाचायला लागणार नाही. एवढं लेक्चर मध्ये सगळं शिकवलं जाईल. त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन तेवढंच परफेक्ट केलं तरी काय गरज नाही. आता काही जण जागीरदार सारखे यायला लागलेत, आता जॉईन व्हायला लागलेत. ओके, विल स्टार्ट गाइस. जस्ट सेकंड, आई विल शेअर माय स्क्रीन. ओके, वेलकम ऑल ऑफ यू. ओके, काय प्रकार आहे नेमका, जॉब कसा लागणार आहे, कशा पद्धतीने आपण पुढे जाणार आहे, किंवा 3 महिन्याच्या पिरियड मध्ये आपण कशा पद्धतीने हे सगळं करत जाणार आहे, किंवा एक्झॅक्टली नोकरी आपल्याला कशी लागणार आहे, कुठं लागणार आहे, किंवा आपण नोकरी लागल्यानंतर काय जॉब करणार आहे, किंवा तिथलं वर्क काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं आज डिस्कशन होईल. किंवा तुम्हाला काही जणांना माहित असेल किंवा काही जणांना माहित नसेल, पण काही जणांना कसं असतं की आपल्याला 60-70 हजाराची नोकरी मिळणार आहे म्हटलं हे स्वप्नात पण बघितलेलं नसतं कधी, किंवा ते आता एक्झॅक्टली काही जणांना हे खोटंच वाटतं, काही जणांना विश्वासच बसत नाही की बाबा आपल्याला ही नोकरी एवढी मिळेल कशी काय. तर लक्षात ठेवा, तुमच्या जवळच्या तर बरेच जणांचे झाले असतील, त्यामुळे ते काही जास्त मला सांगायची आज गरज लागत नाहीये तुम्हाला. त्यामुळे ते तुम्हाला सगळं माहित आहे. तरी काही जणांना माहित नसेल त्यांना ते सगळ्यांना डिटेलमध्ये आपण एक्सप्लेन करूया. नेमकं काय स्ट्रक्चर आहे, कशा पद्धतीने ट्रेनिंग असणार आहे, मॉक इंटरव्ह्यू कशा असणार आहे, किंवा रिझ्यूम तुम्हाला दिला असेल कसा, इंटरव्ह्यू कशा असतील, तुमचे डॉक्युमेंट काय असतील, जॉईनिंग कसं असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी पहिल्यांदा सगळं एक्सप्लेन करतोय, सगळ्या गोष्टी सांगतोय तुम्हाला, आणि त्यानंतर मग क्वेश्चन आन्सर किंवा काही जणांची शंका असतील तर ते शंकांचं निरसन आपण करत जाऊया. आता जर सुरुवातीला शंकांनी निरसन वगैरे करत गेलो मध्ये मध्ये तर बराचसा वेळ आपला याच्यामध्ये जाईल. त्यामुळे ते रिपीटेड शंका असतात तुमच्या, त्यावेळेला शेवटला सगळ्या शंकांचं निरसन आपण करूया. आता फक्त अजून कोण आता जॉईन झाले त्यांनी म्यूट वरती जायचं आहे. ऑन म्यूट, मला वारंवार सांगायला लावू नका. आपण म्यूट वरती आहे का हे पहिलं चेक करायचं बाळांनो. ओके, तर हे ट्रेनिंग म्हणजे काय एक्झॅक्टली बघा, एक सॉफ्टवेअर कंपनी आहे समजा. तर ती सॉफ्टवेअर कंपनी, आपल्याकडे काय बीए, बीकॉम, बीएससी, बी फार्मसी, डिप्लोमा अशा प्रकारचे कोर्स असतात. त्यामध्ये सगळ्यांना एक्झॅक्टली ती सॉफ्टवेअर कंपनी काय किंवा आयटी कंपनी काय हे काही माहित पण नसतं. आपल्याला तरी तुम्ही झिरो आहे, तुम्हाला काही माहित नाही असं तुम्ही माझ्याकडे आता आलेलं आहे असं मी सगळ्यांना कन्सिडर करतोय. त्यामुळे लक्षात ठेवा, शून्यातून तुम्हाला हे सगळं शिकवलं जाईल. तर एक्झॅक्टली कंपनी कशा असते, त्याच्यात आपला रोल काय असतो, किंवा आपण कुठल्या टीम मध्ये असतो, कुठल्या कंपनीमध्ये, कुठल्या लोकेशनला आहे, हे सगळं तुम्हाला मी आज थोडक्यात सांगतोय. आणि नंतर ट्रेनिंग मध्ये डिटेलमध्ये सगळं आपलं प्रत्येक गोष्ट होत जाईल. आता एक्झॅक्टली पहिल्यांदा सॉफ्टवेअर काय आणि आपला रोल काय हे तुला एक्सप्लेन करतो, नंतर मग त्याच्यात आपण काय करतो हे एक्सप्लेन करत जाऊया आपण. आता एक कंपनी आहे समजा टीसीएस कंपनी आहे. तर टीसीएस कंपनीमध्ये काहीतरी सॉफ्टवेअर तयार व्हायला लागले. काय टीसीएस कंपनी काय स्वतःच तयार करायला लागले का? कारण त्या टीसीएस कंपनीला कोणीतरी सांगितलेलं असतं की बाबा हे सॉफ्टवेअर आम्हाला डेव्हलप करून पाहिजे. म्हणजे जसं की बघा, आपली रेल्वेची आयआरसीटीसी ची वेबसाईट आहे. आता आयआरसीटीसी म्हणजे ह्या रेल्वेनं टीसीएस कडे गेली आणि काय सांगितलं की आम्हाला असं ऍप्लिकेशन डेव्हलप करून पाहिजे की ज्यामध्ये आम्हाला
रेल्वेचं बुकिंग करता आलं पाहिजे, रेल्वे कुठं आहे हे दिसलं पाहिजे, ट्रॅक करता आलं पाहिजे. म्हणजे बऱ्याचशा ज्या गोष्टी पाहिजेत, ज्या काय रिक्वायरमेंट पाहिजेत त्या सांगितल्या, तुम्हाला सांगितल्या टीसीएसला, आणि तसं टीसीएस ने डेव्हलप केलं. तसं डेव्हलप केल्यानंतर आता एक्झॅक्टली नुसतं डेव्हलप करून लगेच त्या IRCTC ला देता येत नसतं, तर ते बघायला पाहिजे की बाबा एक्झॅक्टली त्याच्यामध्ये काय चुका आहे, त्यांनी दिलेली रिक्वायरमेंट आपण करेक्ट डेव्हलप केल्या का नाही, ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. आणि बघितल्यानंतर पुढे त्या क्लायंटला, आपल्या क्लायंटला म्हणजे त्या कस्टमरला दिलं जातं. कोण आहे रे अजून म्यूट वरती जा रे बाबा, आजचा दिवस हे असाच आहे, शेवटला आणि सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देतो. हा, फॉर एक्झाम्पल अजून दुसरं एक्झाम्पल सांगतो. ज्या वेळेला तुम्ही समजा एखादा केक आणायला जाता बेकरीमध्ये, काही ठिकाणी तयार करून ठेवले जातात, परंतु तुम्हाला जर पर्टिक्युलर केक बनवून पाहिजे असेल तर आपण बेकरीमध्ये जाऊन आपण त्यांना ऑर्डर देतो. की काय ऑर्डर देतो, की बाबा मला असा असा प्रकारचा केक पाहिजे, डबल लेअर पाहिजे, ट्रिपल लेअर पाहिजे, रेड कलरचा पाहिजे, ब्ल्यू कलरचा पाहिजे, त्याच्यावरती असं कपलचं चिन्ह पाहिजे, लवचं चिन्ह पाहिजे, काय पाहिजे ते आपण त्याला रिक्वायरमेंट देत असतो. म्हणजे जशी आपण रिक्वायरमेंट त्याला दिली तशीच रिक्वायरमेंट आपल्या कंपनीमध्ये, आता आपण एका IT मध्ये काम करतो म्हणजे आपल्या कंपनीमध्ये कुणी तर दिलेली असते. म्हणजे एक्झॅक्टली त्याचं रिलेट इकडं करा, म्हणजे तिथं जाऊन केकवाला ऑर्डर देतो TCS मध्ये, असं काही कन्फ्युजन करून घेऊ नका. आता TCS मध्ये गेल्यानंतर एक रिक्वायरमेंट जे काय असेल ती घेतली, रिक्वायरमेंट घेतल्यानंतर तिथे सगळी काय TCS कंपनी, आता लाखो एम्प्लॉई TCS मधले, म्हणून काय सगळेजण ते रिक्वायरमेंट घेणार आहेत का, तर त्या कंपनीमध्ये सुद्धा रिक्वायरमेंट घ्यायला काहीतरी माणसं पाहिजेत. मग ती पर्टिक्युलर माणसं सुद्धा वेगळी असतात त्या रिक्वायरमेंट घेण्यासाठी. आता रिक्वायरमेंट घेतली, रिक्वायरमेंट घेतल्यानंतर का सगळे जे एम्प्लॉई TCS चे लाखो आहेत ते सगळेजण एका त्या या IRCTC वरती काम करतात का, तर तसं एक्झॅक्टली नसतं. तर तिथं काय असतं, प्रत्येक ऍप्लिकेशन तयार करण्यासाठी टीम फॉर्म केली जाते, की बाबा एवढ्या जणांची तुमची टीम आहे, तुम्ही हे ऍप्लिकेशन डेव्हलप करा, तुम्ही हे ऍप्लिकेशन डेव्हलप करा, तुम्ही हे ऍप्लिकेशन डेव्हलप करा, असे प्रत्येकाला एक टीम वाईज डिवाइड केलं जातं. मग आपण कुठल्या टीम मध्ये एक्झॅक्टली आहे, किंवा आपल्या टीम मध्ये कोण कोण होतं आणि आपला रोल काय होता हे समजून घ्यायचं. म्हणजे एक्झॅक्टली आपण काय करतोय, तुम्ही समजा काही जणांचा पासआउट आहे 2020 ला, काही जणांचं 19 ला आहे, काही जणांचं 21 ला आहे, काही जणांचं 18 ला आहे, काही जणांचं 2006 साली, काही जणांचं 2001 साली. आपल्याला काय कितीही वर्ष पाठीमागे तुम्ही पासआउट असू दे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. रिसेंटली 3-4 वर्ष, आता काही जणांचा 2 वर्षाचा होईल त्याला 2 वर्षाचा, काही जणांचा 1.5 वर्षाचा होईल त्याला 1.5 वर्षाचा, म्हणजे तुमच्या एक्सपिरियन्स नुसार. परंतु जे बॅकडेटेड अजून बरेच वर्ष होऊन गेलेले आहेत पासआउट होऊन, अशांसाठी पण आपण काय करतो, रिसेंटली 3-4 वर्ष काम करते असं दाखवतो. त्यामुळे बाकी मागचा जो गॅप आहे, बॅकलॉग आहे, तो सगळा भरून निघतोय, त्याच्याशी काही घेणं देणं नसतं त्यांना. रिसेंटली 3 ते 4 वर्ष तुम्ही एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करताय असं आपण दाखवतो म्हणजे त्याच्यासाठी लागणारी डॉक्युमेंट मग काय लागतात त्याला, कारण पुढची ज्या वेळेला कंपनी आपण जॉईन करत असतो त्यावेळेला ती कंपनी आपल्याला एक्सपिरियन्स लेटर मागते, 3 महिन्याची सॅलरी स्लिप मागते, त्यानंतर त्या कंपनी जी काही जुनी होती त्याची ऑफर लेटर मागते, म्हणजे जॉईनिंग लेटर असेल किंवा अप्रेझल लेटर एखादा असेल, एम्प्लॉई ID मागते. म्हणजे हे जे सगळी डॉक्युमेंट असतात ही सगळी डॉक्युमेंट आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. मग आता एक्झॅक्टली हे डॉक्युमेंटेशनचा पार्ट संपला म्हणजे डॉक्युमेंट तुम्हाला मिळतील, तो भाग नाही, परंतु पुढे जो इंटरव्ह्यू असणार आहे तुमचा तो एक्सपिरियन्स वरती असणार आहे. म्हणून मी काय सुरुवातीला सांगितलं, BA BCom BSc इंजिनिअरिंग कुठल्याही बॅकग्राऊंडचा असू देतो, त्याला त्या बॅकग्राऊंडशी किंवा त्याच्या क्वालिफिकेशनची त्या पुढच्या इंटरव्ह्यूला काहीही घेणं देणं नसतं. तो काय करतो, तू काम केलंच नाही अगोदर, विषय संपला, त्याचं एज्युकेशन मॅटर करत नाही. मग आता काय मॅटर करतो, तो एक्सपिरियन्स. मग तो एक्सपिरियन्स तुम्हाला कळायला पाहिजे, कारण का आता तुम्ही ऑलरेडी काम करताय असं आपण दाखवलंय. मग आता हे दाखवलेलं एक्झॅक्टली तुम्हाला पुट करता आलं पाहिजे, पुढे दाखवता आलं पाहिजे किंवा पुढे बोलता आलं पाहिजे इंटरव्ह्यू मध्ये. मग त्यासाठी एक्झॅक्टली आपण काय करतोय, ट्रेनिंग घेतोय. या ट्रेनिंग मध्ये आपण पूर्णपणे डिटेलमध्ये तुम्ही जे काय काम केलेलं आहे त्या तुमच्या कंपनीमध्ये, जे काय आपण रिझ्यूम वरती तुमच्या जोडणार आहे हे काम केलंय म्हणून ते सगळं डिटेलमध्ये तुम्हाला शिकवलं जाईल. आता 3-4 वर्षाचा एक्सपिरियन्स लावलाय याचा अर्थ तुम्हाला पॅकेज पण काहीतरी आता आहे. मग ते एक्झॅक्टली पॅकेज तुमचं किती आहे तर डिपेंड करणार आहे तुमच्या तयारीवरती. तुम्ही चांगली तयारी केली तर तुम्हाला चांगले पॅकेज लावतो आपण, जर कमी तयारी केली तर तुम्हाला आपण एक मिनिमम 5 लाखाचं 4.5 लाखाचं पॅकेज आपण सध्या आहे असं दाखवतोय. म्हणजे समजा 4.5 लाखाचं जरी मिनिमम दाखवलं किंवा 5 लाखाचं जरी मिनिमम आपण दाखवलं तरी पण तुम्हाला 6-7 लाख रुपये आराम मध्ये मिळून जातात.
म्हणजे समजा काही जणांनी तयारी चांगली केली, 3-4 वर्षाचा एक्सपिरियन्स आपण दाखवला, तर त्याला 7.2चं पॅकेज लावलं तर 8-10 लाखाचं पॅकेज सहजपणे मिळून जातं. कारण तुम्ही कुठल्याही कंपनीमध्ये ज्या वेळेला चेंज करता कंपनी, त्यावेळेला 30% हाईक हा कंपल्सरी मिळतच असतो. समजा 7 लाखात जरी पॅकेज दाखवलं तुम्हाला आता सध्या आहे म्हणून, तर 7 लाख गुणले 30% करून बघा, 7 किंवा इथंच 2,10,000 रुपये वाढले तुमचे. म्हणजे इथं किती झाले, 9 लाख रुपये तुम्हाला अशीच झाले 30% हाईक होऊन. तुम्ही 10ची मागणी केली, तुम्हाला नवीन कंपनी 10 लाख रुपये पॅकेज देते. आता हे स्ट्रक्चर झालं सगळं पॅकेज संदर्भात. कारण का इथं नोकरी, आता हे तुमच्या डोक्यातून एक कन्सेप्ट क्लिअर झाली की बाबा आपल्याला काय एक्झॅक्टली हे 8-10 लाख रुपये मिळायला लागले, तर तुम्ही ऑलरेडी काम करता हे दाखवते म्हणून तुम्हाला हे मिळायला लागले. जर तुम्ही ऍज अ फ्रेशर म्हणून गेला तर गेटवर वॉचमॅन सुद्धा उभा करत नाही, तुम्हाला लक्षात ठेवा. कारण वॉचमॅन सुद्धा तुम्हाला हाकलून देतील, सांगते काय डायरेक्टली, इथं बाबा नोकरी नाही. आणि जरी समजा तुमचा रिझ्यूम घेतला त्यानं, तरी नेऊन टाकते ते कचरा कोंडीत, ते जात सुद्धा नाही त्या मॅनेजरकडे आत द्यायला. कारण का, आता ते घेतच नाही. प्रेशर माणसाला कोणीही घेत नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि जर घेतलंच तर 8-10 हजाराच्या वर तुम्हाला कोण घेत पण नाही. बरोबर आहे का रे? का घेतोय कोण? नाही सर, कोण नाही घेत. तुम्ही काही जणांनी ट्राय पण करून आलाय, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. आपण मग आता काय केलंय, आता हे ह्या असल्या गोष्टी काय आपण प्रत्येक ठिकाणी सांगत बसणार आहे का, आम्ही असं करून आलोय म्हणून सांगणार? मग एक लक्षात ठेवायचं, मग आपण हे तू असं घेत नाही ना, मी असा येतो मग आता. आणि तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला ज्या वेळेला तुम्ही कॉलेजला शिकत असताना जे तुमचे मित्र वगैरे होते, म्हणजे आता लहान मोठा कोण मी याच्यामध्ये असं म्हणत नाही, परंतु जे कोण त्याच्या घरातली एज्युकेटेड म्हणतो मी, एज्युकेटेड होते, त्यांची मुलं बघा तुम्ही कुठं तर नोकरीला लागलेली आहेत. पण आपल्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातली पोरांना नोकरीच मिळत, ते कुठं तर जाते एमआयडीसी, तर 10,000 डबा घेऊन जाते, 3 कप्प्याचा डबा घ्यायचा आणि एमआयडीसी सुटायचं, जरी इंजिनिअरिंग झालं तरी पण. बरोबर आहे का? राईट सर. कारण हे तुम्हाला माहितच नाही रे, की जेवढे आपण कसं जॉईन होणार किंवा कसं पुढे जाणार आहे आपल्याला हे कळतच नाही, आपल्याला सांगणारच कोण नाही. बरोबर. मग आता एक्झॅक्टली काय आपल्याला काय माहित नव्हतं, पण आता हा प्लॅटफॉर्म मिळाला, लक्षात ठेवा. या संधीचं सोनं करायचं आणि हे जीव तोडून एवढं करायचं. मी पहिल्यांदा वरून काय सांगितलं की मला तुमच्याकडनं आउटपुट 100% पाहिजे. मी तुम्हाला माझ्या, तुम्ही एक पाऊल जर चालला तर मी 4 पावलं तुमच्यापेक्षा पुढे असते, लक्षात ठेवा. त्यामुळे मला 100% तुमच्याकडनं पाहिजे. 3 महिन्यात तुम्हाला सगळ्यांना कमीत कमी 6 लाखाच्या वर नोकरी लावायची जबाबदारी माझी. फक्त मला काय पाहिजे, मी जेवढं सांगेल दररोज 1 तासाचं लेक्चर असेल, त्यात किती पॉईंट होणार आहे होऊन एक लेटले 2-3 पॉईंट होतील शिकू. 2-3 पॉईंट दिवसभर परफेक्टच करायचे. एखाद्याला समजा इंग्लिश येत नाही, मी जेवढं लिहून देतो त्या लेक्चरमध्ये, कारण मी सगळ्या नोट्स, जे प्रश्न तुम्हाला विचारला जाईल इंटरव्ह्यूला, त्या प्रश्नाचं उत्तर आणि तो प्रश्न हे सगळं डिटेलमध्ये लिहून देणार आहे. जर इंग्लिशचा प्रॉब्लेम असेल पाठ करून टाकायचं, बाकी त्याला ऑप्शनच ठेवायचं नाही, कितीही प्रश्न विचारू दे. आता हे पाठ केल्यानंतर काय होतंय की तुमच्या डोक्यात फिट बसते. मग तुम्ही पुढच्या कुठलाही प्रश्न विचारला तर फाड बोलायला आलं पाहिजे आपल्याला. आपल्याला पुढे जाऊन फक्त इंटरव्ह्यू द्यायचा, इथं काय कुठली एमपीएससी यूपीएससी करायची नाही. जाऊन ती परीक्षा द्या, मेरिट मध्ये या, मग मेन्स द्या, मग इंटरव्ह्यू द्या, आपल्याला असली काय भानगड नाही. इथं फक्त अभ्यास करायचा आहे आणि डायरेक्ट पुढे इंटरव्ह्यू द्यायचा आहे. पण इंटरव्ह्यू मध्ये काय असणार आहे, तर इंटरव्ह्यू अर्ध्या तासाचा जास्तीत जास्त 45 मिनिटाचा असतो. परत 30 मिनिटामध्ये काय प्रश्न विचारणार आहे ते तुम्हाला. तर पहिल्यांदा टेल मी युअर सेल्फ, म्हणजे सुरुवातीला तुमचं जे काही इंट्रोडक्शन असतात त्याच्यावर 10 मिनिटं जातात तुमची, किंवा मी इथलाय, मग तो बोलणार मी असं केलं, मी असं जॉबला होतो, मग असं होतं, हे लोकेशन आहे, म्हणजे जनरली 10 मिनिटं याच्यामध्ये जातात. मग 20 मिनिटांमध्ये तुम्ही जे काय काम केलं त्याच्यावर किती प्रश्न विचारणार आहे, हे 10-12 प्रश्न विचारेल. मग आपण हे सगळं डिटेलमध्ये शिकणार आहे, त्यामुळे त्यानं कुठलाही प्रश्न विचारला तरी आपलं उत्तर देता येतं. त्यामुळे फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की जे दररोज सांगतोय तेवढं कॉन्फिडेंटली परफेक्ट अभ्यास करत जायचं. त्याच्यापेक्षा वेगळं काही तुम्हाला मंत्र देणार नाहीये. जेवढं सांगितलं तेवढंच परफेक्ट करायचं. कुठलं युट्यूब बघायचं नाही, कुठलं गुगलला सर्च करायचं नाही, कुठलं काही नाही. तुम्ही काय सर्च करायचं असेल तर करू शकताय. मी काय असं म्हणत नाही की मी सांगतोय तेवढंच करा. तुम्हाला वाटलं की बाबा मला करायचंय तरच बस बोंबलत बस असं म्हणतात, पण ह्याच्यापेक्षा बाहेरचं काही विचारतच नाही हे मला माहित आहे. त्यामुळे तुमचे जे कोण मित्र झाले असतील त्या मित्रांनी पण तुम्हाला सांगितलं असेल की ह्याच्या बाहेरचं काय विचारतात का. त्यामुळे लक्षात ठेवा, जे जेवढं सांगणार आहे तेवढं परफेक्ट करत जायचं. आणि
जी काय प्रोसिजर असणार आहे ती जरा प्रोसिजर थोडक्यात घेतोय मी तुम्हाला. आता हे ट्रेनिंग म्हणजे एक्झॅक्टली काय असणार ट्रेनिंग, तर जे काही काम केले आपण ते दाखवणार आहे. आता काही जणांना ते काम किंवा आयटी म्हणजे काय किंवा सॉफ्टवेअर टेस्ट इंजिनियर हे जे प्रोफाईल तुम्हाला जोडणार आहे ते नेमकं काय कन्सेप्ट आहे, सॉफ्टवेअर काय असतं किंवा सॉफ्टवेअर कसं डेव्हलप होतं ते जरा एक्झॅक्टली बघूया. एक सॉफ्टवेअर डेव्हलप होण्यासाठी एक प्रोसिजर असते बघा. समजा मी मेक माय ट्रिप ऍप्लिकेशन हे ओपन केलं. आता हे मेक माय ट्रिप ऍप्लिकेशन ओपन केल्यानंतर याच्यामध्ये फ्लाईटचं बुकिंग होतंय, यामध्ये ट्रेनचं बुकिंग होतंय, यामध्ये तुमच्या चार्टर फ्लाईटचं बुकिंग होतंय, तुमच्या हॉटेलचं बुकिंग होतंय, म्हणजे बरंच आहे. समजा फ्लिपकार्ट ओपन केलं, फ्लिपकार्ट बरेच जणांनी वापरलेलं असेल तर त्या फ्लिपकार्टमध्ये आपण वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, त्याच्यामध्ये मोबाईल खरेदी करू शकतोय, घरातली तुमची ऍप्लिकेशन खरेदी करू शकतोय, काय तुम्हाला पाहिजे ते घरातले टीव्ही, फ्रीज, तुमचं कुकर विकर काय पाहिजे ते तुम्हाला तुम्ही खरेदी करू शकता, टेबल फर्निचरचं काय पाहिजे. आपण आता हे ऍप्लिकेशन जे आहे ते वेगवेगळ्या देशांसाठी आहे. आता हे फक्त युएई साठी दोनच त्यांनी डेव्हलप केलेले. आता आपण इंडियासाठी ते ओपन करून बघूया इंडियाचं काय आहे तुम्हाला तिथे दिसेल. परत इथं युएई, युएसए आणि इंडिया हे 3 देशांसाठी हे ऍप्लिकेशन आहे. ते इंडियासाठी आपण ओपन करू. बघा इंडियामध्ये फ्लाईटचं बुकिंग आहे, हॉटेलचं आहे, होमस्टेचं आहे, हॉलिडे पॅकेज आहे, ट्रेन आहे, बसेस आहे, कॅब्स आहे, हे सगळं बरंच आहे. चार्टर फ्लाईट आहे, विसाज आहे, ऍक्टिव्हिटीज आहे. म्हणजे हे जे काय असतं हे काय असतं तर एक्झॅक्टली हे रिक्वायरमेंट दिलेली असते. कुणी आता समजा इथं मग आता जे मी युएई साठी ओपन केलं त्याच्यामध्ये फ्लाईट आणि तुमचं आय थिंक हॉटेलच होतं. मग हे बाकीचं का नव्हतं तर त्यांचा बिझनेस त्या देशामध्ये येता नाही येत आहे. म्हणजे याचं ट्रेनचं बुकिंग ते करूच शकत नाही, त्यांनी बिझनेस तो वाढवलेला नाहीये. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काय केलं त्या देशासाठी फक्त हेच ठेवले दोन. आता समजा हे तुमचं अमेरिकेचं ओपन, युएसएचं आपण ओपन केलं तर युएसए साठी काय त्यांनी एकच ठेवलेलं आहे. म्हणजे युएसए मध्ये त्यांचा एकच बिझनेस चालतो, म्हणजे त्यांचा बिझनेस जसा चालणार आहे त्यानुसार त्यांची रिक्वायरमेंट असेल. तिथं बघा फक्त फ्लाईटचं बुकिंग होते. म्हणजे एक्झॅक्टली कशा पद्धतीने तुमचा बिझनेस असणार त्या पद्धतीने त्याची रिक्वायरमेंट असते. म्हणजे मला काय सांगायचं आहे तर हे जे ऍप्लिकेशन डेव्हलप करत असताना आता हे एक्झॅक्टली आपण हे ऍप्लिकेशन वापरणारे नाहीये, आपण हे ऍप्लिकेशन डेव्हलप करणारे आपण आहे हे लक्षात ठेवा. कंपनीमध्ये हे कुठल्या तरी ऍप्लिकेशन तयार केलंय म्हणून आपण वापरायला लागलोय. मग आता हे जे ऍप्लिकेशन आहे हे ऍप्लिकेशन आता कसं तयार झालं किंवा कसं एक्झॅक्टली त्याच्यावरती काम केलं आणि ह्याच्यामध्ये आपला रोल काय होता एक्झॅक्टली तुम्हाला थोडक्यात सांगतो म्हणजे तुम्हाला ते कळून जाईल. आता हे ज्या वेळेला ऍप्लिकेशन डेव्हलप करायचं असं लोकांच्या किंवा त्या जो क्लायंट आहे, आता मी पर्टिक्युलर वर्ड वापरतो क्लायंट. क्लायंट कुणाला म्हणायचं तर ज्याचं कुणाचं ऍप्लिकेशन आहे त्याला क्लायंट म्हणायचं. जसं की आपण आपल्या बेकरीमध्ये शेजारच्या गेल्यानंतर आपण एक ऑर्डर दिली की मला असा असा केक तयार करून पाहिजे, म्हणजे त्या बेकरीवाल्याचा आपण झालो ग्राहक, म्हणजेच आपण काय झालो कस्टमर, म्हणजेच कोण झालो क्लायंट. लक्षात ठेवा क्लायंट म्हणजे काय, ज्याचं कुणाचं ऍप्लिकेशन डेव्हलप करायचं आहे. समजा फॉर एक्झाम्पल दुसरं जर म्हटलं फोन पे, समजा फोन पे ऍप्लिकेशन काय डेव्हलप काय त्या मालकानेच केलं का स्वतः, तो काय लगे त्यानं स्वतःच काय माणसं गोळा करून केलं का, नाही. तर त्याचा जो काही मालक आहे फोन पेचा तो गेला आयटी कंपनीकडे, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी टीसीएस म्हणतोय, त्या टीसीएस कडे गेल्यानंतर त्यानं ती रिक्वायरमेंट सांगितली. काय सांगितली की मला असं ऍप्लिकेशन फोनपे नावानं डेव्हलप करायचं आहे, त्याच्यामध्ये मला असं असं पाहिजे की मनी ट्रान्सफर करता आलं पाहिजे, वेगवेगळी बँक तिथं अटॅच करता आली पाहिजे, त्यानंतर बॅलन्स चेक करता आला पाहिजे, हिस्ट्री दिसली पाहिजे, तिकीट रेज करता आलं पाहिजे. मग तिथं आता बरंच त्या ऍप्लिकेशन मध्ये आलेलं आहे, आता बरंच नवीन डेव्हलप झालेलं आहे. म्हणजे त्यानं ज्या रिक्वायरमेंट सांगितल्या तसं त्या आयटी कंपनीनं डेव्हलप केलं. मग तसंच एक्झॅक्टली हे जे मेक माय ट्रिप ऍप्लिकेशन आहे याचा जो मालक म्हणजेच मी आता क्लायंट म्हणणार, याला लक्षात ठेवा, ज्याचं कोणाचं ऍप्लिकेशन असेल त्याला काय म्हणतो आपण क्लायंट. त्या क्लायंटनं रिक्वायरमेंट दिली, कुणाला दिली, टीसीएस ला. टीसीएस ला दिल्यानंतर टीसीएस मध्ये सुद्धा कोणतं घ्यायला माणूस पाहिजे ती रिक्वायरमेंट. मग तिथं एक माणूस असतो त्याचं नाव असतं बीए म्हणतो आपण त्याला. एक स्ट्रक्चर मी तुम्हाला जनरली सांगणार आहे. बीए म्हणजे बिझनेस अनालिस्ट. तो रिक्वायरमेंट घेणार. आता रिक्वायरमेंट घेतल्यानंतरची पुढे जी प्रोसिजर एखादं सॉफ्टवेअर डेव्हलप होण्यासाठी जे असतं ते तुम्हाला एक दाखवतो, म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल त्याला म्हणतो आपण. आता एक तुमच्या समोर मी इमेज ओपन केली बघा, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल. म्हणजे कुठलंही सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं झालं तर आपल्या त्या सॉफ्टवेअरला ह्या सगळ्या 6 फेज मधनं जावंच लागतं, मग ते कसलंही सॉफ्टवेअर असू दे. आता एक्झॅक्टली ज्याला कोणाला काय काहीच माहित नाही त्याला सुद्धा इथे कळून जातं की बाबा एक्झॅक्टली सॉफ्टवेअर कसं डेव्हलप केलं जातं, आपला रोल कुठे आहे. आता हे जे एक नंबरचं प्लॅनिंग दिसतंय, ह्या प्लॅनिंग मध्ये काय असतं, जी मी म्हटलं आता क्लायंटने रिक्वायरमेंट दिली
तर इथं बीए जो कोण आपला बिझनेस अनालिस्ट आहे हे डिटेलमध्ये अजून पुढे येणार आहे तुम्हाला, कारण याच्यावरती सगळं हे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकलच पूर्ण आपल्याला शिकायचे आहे डिटेलमध्ये, आणि आपला रोल कुठे आहे ते एक्झॅक्टली आपल्याला शिकायचं आहे. आता हे जे सॉफ्टवेअर डेव्हलप करायची जी रिक्वायरमेंट दिली ती रिक्वायरमेंट बीएने घेतली. बीएनं रिक्वायरमेंट घेतल्या नुसतं तोंडी घेऊन चालतंय का? समजा कोणीतरी तुम्हाला काहीतरी सांगितलं, तुम्ही लिहून ठेवताय कुठेतरी की बाबा हा लक्षात राहणार नाही, आपण लिहून ठेवूया. हे तर सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं म्हणजे ते काय सगळ्या गोष्टी ते हे जे काय समजा मेक माय ट्रिप आहे, त्या मेक माय ट्रिपचं हे सगळं त्याच्या लक्षात राहील काय? म्हणून तो काय करतो, डॉक्युमेंट तयार करतो. कोण? बीए. आता त्यानं डॉक्युमेंट तयार केले म्हणजे थोडक्यात एक करार, जसं आपण एखाद्या बरोबर करार करतो की बाबा ह्या गोष्टी तुझ्या, ह्या गोष्टी माझ्या, किंवा हे असं पुढे जाऊन आपण करणार आहे, म्हणजे दोघांच्या भागीदारीमध्ये बिझनेस असेल तर आपण एक करार करतो किंवा त्याच्यामध्ये हाय लेवलमध्ये लिहित असतो की बाबा हे आहे, हे असं असंच पाहिजे, असंच करायचं आहे. तसं हा बीए काय करतो, ते जे काय रिक्वायरमेंट दिले ते घेतो. रिक्वायरमेंट घेतल्यानंतर डॉक्युमेंट तयार करतो त्याचं, की बाबा एक्झॅक्टली सॉफ्टवेअर कसं डेव्हलप करायचं आहे, त्या सॉफ्टवेअर मध्ये काय काय रिक्वायरमेंट असणार आहे, हे सगळं तो बीए तयार करून घेतो. आता बीएनं हे सगळं तयार करून घेतल्यानंतर डॉक्युमेंट सगळी अनालिसिस साठी आपल्या सगळ्या टीम कडे दिलं जातं. आता सगळ्या टीम कडे म्हणजे काय, सगळ्या टीम नाही आहेत, टीम मधल्या सगळ्या सदस्यांकडे, टीम मेंबर कडे सगळ्या. टीम मेंबर म्हणजे काय, तर हे जे एखादं सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं असतं ते एका टीमनं तयार केलेलं असतं. एकटा बीए किंवा एकटा टेस्टर किंवा एकटा डेव्हलपर हे सगळं डेव्हलप करत नसतो. तर ह्याच्यामध्ये काय असते, एक टीम असते. मग आता आपली टीम किती साईज आहे किंवा आपले जण कोण कोण आहे हे सगळं पुढे बघायचं आपल्याला. फक्त लक्षात ठेवा की आपली एक टीम आहे आणि ही टीम ह्या सॉफ्टवेअर डेव्हलप करण्यासाठी काम करायला लागली. मग ह्या टीमसाठी, मग ह्या टीम मध्ये कोण असतं, डेव्हलपर असतात. डेव्हलपर म्हणजे कोड लिहिणारे, म्हणजे कोड लिहिणारे म्हणजे एक्झॅक्टली काय असतं ते तुमचे जे काय ऍप्लिकेशन तयार करायचं त्याच्यासाठी काय तर कोड असतो बॅकअप, ते असंच ओपन होत नसतं. आता हे मेक माय ट्रिपचं ऍप्लिकेशन ओपन केलं ते काय असंच फ्लाईट बुकिंग होत नाही, याच्या पाठी मग बॅकएंडला सर्व्हर साईडला कोड लिहिलेला आहे याच्यासाठी. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा मी जर कॅल्क्युलेटर ओपन केलं, इथं समजा कॅल्क्युलेटर ओपन केलं, त्या कॅल्क्युलेटर मध्ये 2+3 मी टाकलं तर 2+3=5 येतंय. मग 5 काय येतंय, तर त्याच्यासाठी ऑलरेडी कोड केलेला आहे की बाबा हे ऍडिशन टाकलं की 5 उत्तर आलं पाहिजे, 2+3=5 आलं पाहिजे. पण हेच जर मी समजा ह्या तुमच्या नोटपॅड मध्ये जर टाकलं 2+3, इथं बघा मी ऑलरेडी टाकलं 2+3 जरी समजा 2+3 पुन्हा टाकतो बघा, 2+3 आपलं काय आलं का तुमचं 5 नाहीये का, तर त्याच्यासाठी तो कोड तयार केलेला नाहीये. म्हणजेच कुठलंही ऍप्लिकेशन डेव्हलप करायचं तर त्याच्या पाठीमाग कोड हा तयार करायलाच लागतो किंवा डेव्हलपर असायला लागतो. तसे डेव्हलपर आहेत आपल्या टीम मध्ये. त्याच बरोबरीने ते ऍप्लिकेशन तयार केल्यानंतर टेस्ट पण करायचं असतं. का टेस्ट करायचं असतं, तर ते ऍप्लिकेशन समजा न टेस्ट करता जर क्लायंटला दिलं आणि एंड युजरला प्रॉब्लेम यायला लागले, एंड युजर म्हणजे आपल्यासारखे वापरणारे जे कोण ऍप्लिकेशन वापरणार आहेत त्यांना जर प्रॉब्लेम आले तर काय करायचं, म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा फोनपेचं ऍप्लिकेशन आपण डेव्हलप केलं आणि टेस्ट न करताच ऍप्लिकेशन लोकांना वापरायला दिलं, काय होईल, समजा एखाद्या ठिकाणी एरर आला आणि एखाद्याला पाठवायचा पैसे एकाला तिसऱ्यालाच गेले पैसे, किंवा एखादं बँक स्टेटमेंट बघायला आलो दुसऱ्यालाच दिसायला लागलं, किंवा एकाला ओपन केला तर तिसराच ओपन व्हायला लागलाय, एखाद्याचं नाव टाईप केलं तर तिसऱ्याचं नाव यायला लागलंय. म्हणजे असे बरेचसे एरर त्याच्यामध्ये असतात. किंवा काही ठिकाणी तो ड्रॉपडाऊनच ओपन होत नसतो, किंवा त्या फोन रिचार्ज वरती क्लिक केल्यावर रिचार्ज होतच नसतोय, काही ठिकाणी पेमेंट सक्सेस होतच नाही, पण पैसे कट होतील पण ट्रान्सफरच होत नाही. म्हणजे असे बरेचसे त्याच्यामध्ये एरर होऊ शकतात. तो काय डेव्हलपर एकट्यानं तयार केलेलं तो लगेच तुम्हाला वापरायला दिलेलं क्लायंटला म्हणून काय ते सगळं एक्झॅक्टली वापरता येतं असं नसतं. त्याच्यामध्ये बरेचसे एरर असतात, डिफेक्ट असतात, ते सगळे शोधायचे असतात, ते पुन्हा त्याला मॉडिफाय करायचं असतं आणि मग लोकांना वापरायला द्यायला लागतं. म्हणजे जसं की तुम्ही बघितलं असेल तुमच्या मोबाईलचं अपडेटेड व्हर्जन येतं बघा, मोबाईलमध्ये जे काही अँड्रॉइड ऍप्लिकेशन आहे तुमचं सॉफ्टवेअर सिस्टम, ऑपरेटिंग सिस्टम, तर त्याच्यामध्ये अपडेट येत असतो बघा, किंवा तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर मधून तुम्ही बरेचसे ऍप्लिकेशन अपडेट करता. आता अपडेट करता याचा अर्थ काय असतं, तर त्यामध्ये त्या ऍप्लिकेशन मध्ये काहीतरी चेंज केलेला असतो आणि तो चेंज त्या अपडेट केल्यानंतर तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये इन्स्टॉल होत असतो किंवा ते रिफ्लेक्ट होत असतो. म्हणून बरेच त्या ऍप्लिकेशन मध्ये सायमल्टेनियसली काम चालू असतं. आता हेच सगळं काम डेव्हलप करायचं चालू असतं, त्याच्यामध्ये काहीतरी चेंज करायचं चालू असतं, म्हणून साठी ते ऍप्लिकेशनचे अपडेट येत असतात.
ते काय असं त्यांना गंमत म्हणून साठी ते काय तुमचं एमबी कमी करायसाठी ते पाठवत नाही आपल्याला म्हणून. त्याच्यामध्ये ज्यावेळेला इन्स्टॉल करतात ते इन्स्टॉल करत असताना कोण आहे तुम्ही ज्यावेळेला इन्स्टॉल करता त्यावेळेला तुम्ही दाखवलं पण जातं काय ऍप्लिकेशनला की बाबा काय नवीन ह्याच्यामध्ये काय फिक्स केलंय काय नवीन टाकलंय ते तुम्ही काही जणांनी वाचलेलं असेल लक्षात ठेवा. म्हणजेच आता हे झालं टेस्टिंग संदर्भातलं. पण इथं जी डॉक्युमेंट तयार केली ही डॉक्युमेंट काय दिली अनालिसिसला दिली सगळ्या आपल्या टीमला. आपली जी काही टीम मेंबर आहे डेव्हलपर टेस्टर किंवा डिझाईन करणारे आर्किटेक्चर असतील हे सगळ्यांना काय दिलं अनालिसिसला दिलं. कारण का हे नुसतं एकट्या बीएला समजून चालणार नाही ऍप्लिकेशन. जेवढे जण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या सगळ्यांना कळायला पाहिजे ऍप्लिकेशन एक्झॅक्टली काय आहे आणि ते ऍप्लिकेशन एक्झॅक्टली कसं डेव्हलप होणार आहे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सगळ्यांना कळायला पाहिजे. आता कळायला पाहिजेत बरोबर आहे मग त्यासाठी काय केलं पाहिजे डॉक्युमेंटेशनच केलं पाहिजे किंवा डॉक्युमेंटच सगळ्यांना शेअर केली पाहिजेत. मग ते सगळेजण अंडरस्टँड करून घेतात ते डॉक्युमेंट जे की बीएने तयार केलेली. तिथं अनालिसिसला सेकंड फेजला तुम्ही गेला अनालिसिसला सगळ्यांनी डॉक्युमेंट अंडरस्टँड करून घेतलं म्हणजेच ते ऍप्लिकेशन एक्झॅक्टली काय आहे हे समजून घेतलं. आता ऍप्लिकेशन समजून सगळ्यांनी घेतल्यानंतर प्रत्येक जण आपापल्या कामाला जातो. प्रत्येक जण आपापलं काम स्टार्ट करतो. कारण का एक्झॅक्टली ऍप्लिकेशन काय हेच कळणं गरजेचं असतं आपल्याला. मग ते कळाल्यानंतर आता थर्ड स्टेज जी येते ती थर्ड स्टेज आहे तुमची डिझाईनची. म्हणजे डिझाईनची म्हणजे काय तर जसं आपण एखादं घर बांधतो घर बांधायच्या अगोदर आपली एक डिझाईन तयार असते की इथं बाथरूम असायला पाहिजे इथं किचन असायला पाहिजे इथं हॉल असायला पाहिजे इथं टीव्ही फिटिंग असणार आहे वरच्या मजल्यावरती इथं असं स्ट्रक्चर असणार आहे इथं कॉलम असायला पाहिजे इथं बीम असायला पाहिजे असं बरंच आपलं डिझाईन स्ट्रक्चर तयार असतं. म्हणजे जसं डिझाईन आपण आपल्या घराचं अगोदरच काढून ठेवतो तसं एक्झॅक्टली ऍप्लिकेशन सुद्धा एक डिझाईन केलं जातं की बाबा ऍप्लिकेशन असं दिसलं पाहिजे ऍप्लिकेशन मध्ये असं असलं पाहिजे ह्या गोष्टी इथं असतील. जसं आता दिसतंय तुम्हाला हे मेकमॅट्रिक हे डिझाईन मध्ये ऑलरेडी तयार केलेलं असतं की बाबा इथं याचे चौकोन एक आयत केला जाईल आयतामध्ये इथं फ्लाईट हॉटेल होमस्टे हे असं असेल पुन्हा त्याच्यामध्ये चित्र असतील त्याची तिथं वन वे राऊंड ट्रिप मल्टीसिटी असं असेल किंवा फ्रॉम टू असेल हे सगळं मेन्शन केलं जातं डिझाईन मध्ये. आता डिझाईन कम्प्लीट झाल्यानंतर त्या डिझाईनचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे एक्झॅक्टली जसं डिझाईन आहे तसंच आपण एक्झॅक्टली कोड डेव्हलप करायला चालू करतो. म्हणजे जसं की आपण एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला किंवा एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला ते आपलं घर बांधायला देतो आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन त्या डिझाईनचं चालू होतं तसंच एक्झॅक्टली इथं डेव्हलपर काय करतो तो जो काय डिझाईन केलेला आहे तसा त्याचा कोड तयार करायला चालू करतो. आता कोड तयार करायला चालू केल्यानंतर त्याचा कोड तयार होत असतो तो लिहित असतो त्याचं काय पाहिजे ते सगळं जसं त्यांना पाहिजे जे काय डॉक्युमेंट डिझाईन डॉक्युमेंट मध्ये जसं दिलं तसं तो कोड लिहितो. कोड लिहिल्यानंतर आता आपलं इथं काम आलं इथं कोडिंगचा आपला काही संबंध नाही लक्षात ठेवा. हे डेव्हलपर वेगळे आपण आलो आता टेस्टिंग आपल्या फेज मध्ये इथं आलो इथं आपण एक्झॅक्टली काम करतोय. इथं आपलं काम काय आहे फक्त ते जे ऍप्लिकेशन डेव्हलपरनं तयार केलं कोड जो तयार केला तो फक्त चेक करणे. कोड चेक करायचं नाही हे फ्रंट एंडला जे काही ऍप्लिकेशन इथं दिसतंय आपल्याला इथं दिसतंय ना ग्राफिकल इंटरफेसला आपल्या युजर इंटरफेसला जे समोर दिसतंय हे ऍप्लिकेशन आपण काय करणार आहे फक्त ऍज पर रिक्वायरमेंट जे काही अनालिसिस करत असताना आपण अंडरस्टँड करून घेतलंय तिथे अनालिसिसला आपल्याला सगळं समजलेलं असतं की बाबा एक्झॅक्टली ऍप्लिकेशन काय आहे बुकिंग कसं होणार आहे काय होणार आहे. इव्हन तुम्हाला स्टेप सुद्धा सगळ्या दिल्या जातात की बाबा ऍप्लिकेशन कसं टेस्ट करायचं आहे. तुम्हाला जरी नवीन ऍप्लिकेशन असलं तरी पण तुमच्यासारखे असे अजून किती जण तरी आले असतील तुमच्या टीम मध्ये त्यांना सुद्धा सगळ्यांना नवीन असणार आहे. त्यामुळे तुम्ही काय बघून करणार आहे तर ते डॉक्युमेंट तयार केलं असतं ते डॉक्युमेंट नुसारच त्याचं टेस्टिंग करत असतात. मग तिथं टेस्टिंग करत असताना तुम्हाला सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातात की डॉक्युमेंट दिले जातात किंवा स्टेप बाय स्टेप कसं टेस्ट करायचं. मग इव्हन त्या ठिकाणी तुम्हाला कुठं काय क्लिक करायचं कुठं चेक करायचं हे सगळं तिथं मेन्शन केलं असतं किंवा फ्लाईटचा असं असायला पाहिजे नंतर वन वे क्लिक केल्यामुळे हे अनसिलेक्ट झालं पाहिजे हा ड्रॉपडाऊन ओपन झाला पाहिजे क्लिक ऑन फ्रॉम ड्रॉपडाऊन क्लिक ऑन टू ड्रॉपडाऊन क्लिक ऑन डिपार्चर सिलेक्ट एनी डेट क्लिक ऑन रिटर्न सिलेक्ट एनी डेट हे सगळं तुम्हाला दिलेलं असतं. त्यानुसार आपण टेस्ट करत असतो. मग हे टेस्टरचं इथे एक्झॅक्टली आपलं काम आहे जे की ऍप्लिकेशन कुठलंही डेव्हलप झालं तर आपण टेस्ट करणार आहे. मी टेस्ट का करायचं हे पुढे तुम्हाला सगळं कळणार आहे. आता एक्झॅक्टली थोडक्यात सांगितलं पण टेस्टिंग किती गरजेचं आहे की तुम्हाला पुढे हळूहळू डेली ज्यावेळेला होत जातील त्यावेळेला कळत जातं. कारण का तर कुठलंही ऍप्लिकेशन न टेस्ट करता
लाईव्ह सोडलं जात नाही लोकांना वापरण्यासाठी, कारण पुन्हा जाऊन इश्यू फार मोठे होतात. त्यामुळे ते सुरुवातीलाच इथं आपण जर फिक्स केले इश्यू तर इथले सोयीस्कर पडतं त्या ऍप्लिकेशनच्या क्लायंटला पण आणि आपल्याला पण सोयीस्कर पडतं. नसेल तर काय होतं, लोकांना वापरायला दिल्यानंतर पुन्हा जर इश्यू काय आले तर पुन्हा ही पूर्ण प्रोसिजर वापरावी लागते आणि पुन्हा ते सॉफ्टवेअरसाठी पुन्हा खर्च आला, क्लायंटनं पुन्हा पैसे द्या. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी काय केलं जातं, पहिल्यांदा बेसिकली टेस्ट करायचं आणि ते ऍप्लिकेशन लोकांना वापरायला द्यायचं. आता इथं टेस्टिंग मध्ये आपला रोल आहे हे कन्फर्म लक्षात ठेवा. टेस्टिंग मध्ये आपण ते पूर्ण ऍप्लिकेशन टेस्ट करतो आणि मग ऍप्लिकेशन लाईव्ह सोडलं जातं, मग लोकांना वापरायला दिलं जातं. आणि ही जी 6वी मेंटेनन्स फेज आहे, जसं की एखाद्या आपण 2 व्हीलर 4 व्हीलर जर आपण नवीन खरेदी केल्यानंतर काही दिवसानंतर आपण तिथं मेंटेनन्स असतो, काहीतरी प्रॉब्लेम असतो तर आपण गॅरेजला घेऊन जातो. तशा पद्धतीनं जर काही ऍप्लिकेशन मध्ये काही नवीन डेव्हलपमेंट पाहिजे असेल किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल, काही एरर आला असेल तर आपण एक्झॅक्टली काय करतो, ती मेंटेनन्स टीम असते, त्या मेंटेनन्स टीम त्या ऍप्लिकेशनवरती काम करत असते. म्हणजेच कसं बघा, एखाद्या वेळेला तुम्ही तुमचा अनावधानाने बॅलन्स कट झाला तर तुम्ही कस्टमर केअरला फोन लावता आणि पुन्हा मग त्याच्यानुसार ती पुढची त्यांची प्रोसिजर चालू होते. अशा प्रकारे तुमचा काय प्रॉब्लेम आला असेल किंवा दुसरं एक्झाम्पल सांगायचं झालं तर तुम्ही समजा फोन पे वरून पेमेंट कट झालंय पण पुढच्या माणसाला ज्याला पाठवणार आहे तुम्ही त्यांना ते केलेलं नाहीये, तर तुम्ही त्या ठिकाणी काय करता, तिकीट रेज करता, म्हणजे ते तुमचा कन्सर्न, तुमचा इश्यू तुम्ही रेज करता. मग तशा पद्धतीनंच इथं बरेच ऍप्लिकेशन मध्ये काही इश्यू झाला असेल ते मेंटेनन्स टीम जी असते ती त्याच्यावरती काम करत असते. एक्झॅक्टली हे सॉफ्टवेअर पूर्ण डेव्हलप होण्यासाठी त्याला ह्या पूर्ण फेजेस मधनं जावं लागतं आणि कुठलंही सॉफ्टवेअर झालं, कुठल्याही सॉफ्टवेअर कंपनीमध्ये हीच प्रोसिजर असते. तुम्ही कुठेही जावा, मग कुठेही जावा. आता ज्यांना कोणाला काही माहित नव्हतं त्यांना हे आता एक्झॅक्टली कळालं की बाबा नेमकं सॉफ्टवेअर कसं डेव्हलप होत असतं. आपल्याला पहिल्या ह्याच्याबद्दल आयडिया असेल नसेल काही मला माहित नाही, परंतु कुठलंही एक लक्षात ठेवून कुठलंही सॉफ्टवेअर डेव्हलप व्हायचं असेल तर त्याला ह्या फेजेस मधनं जावंच लागतं. आता ह्या फेजेस ज्या काही प्रत्येक आहे त्या प्रत्येक फेजेस आपण डिटेलमध्ये बघणार आहे, कारण का तर आपल्याला हे बघणं गरजेचं आहे. आपण सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये एखादं काम करतोय म्हटल्यानंतर आपल्याला एक्झॅक्टली काय असतं प्रत्येक गोष्ट. आता एक वरच्यावर तुम्हाला हाय लेवलमध्ये कळाली, परंतु इन डीप मध्ये लो लेवलमध्ये हे सगळं तुम्हाला अंडरस्टँडिंग व्हायला पाहिजे. ते सगळं डिटेलमध्ये आपण पुढच्या लेक्चर ज्या वेळेला आपली उद्यापासून स्टार्ट होती सकाळी 8 ते 9 ला, तर त्या वेळामध्ये आपण हे सगळं घेत जाणार आहे. आता फक्त हे लक्षात ठेवा की आपला रोल हा टेस्टिंग मध्ये येत आहे आणि हे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट लाईफ सायकल आहे. मग आता हे पूर्ण जी काही टेस्टिंग मध्ये आपलं काम केलेलं आहे आपण हे सगळं ह्या ट्रेनिंग मध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये शिकवणार आहे. मग ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आहे, हे सगळं ट्रेनिंग तुम्हाला ते कळत जाईल पुढे दररोजच्या लेक्चरमध्ये. त्यानंतर हे दररोज लेक्चर तुमची मंडे टू फ्रायडे असतील सकाळी 8 ते 9. मंडे टू फ्रायडे झाल्यानंतर सॅटर्डे संडेला तुमच्या मॉक इंटरव्ह्यू असतील. मॉक इंटरव्ह्यू म्हणजे काय, तर तुम्ही जसं कंपनीला पुढे जाऊन इंटरव्ह्यू देणार आहे तशा पद्धतीच्या इंटरव्ह्यू आपण प्रत्येक शनिवार रविवारी कंडक्ट करतो, म्हणजे जेणेकरून तुमचं फुल प्रॅक्टिस इंटरव्ह्यूचा आपल्याकडे होऊन जाईल आणि पहिल्याच 1-2 इंटरव्ह्यू मध्ये तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. त्यासाठी मॉक इंटरव्ह्यू अतिशय महत्वाचे. सगळ्यांनी जेवढा काही सिलेबस आपला शिकवून झालेला आहे तेवढ्या सिलेबस वरती तुम्ही काय करायचं, मॉक इंटरव्ह्यू द्यायच्या. मॉक इंटरव्ह्यू दिल्यानंतर पुन्हा आपलं मंडे पासून आणि पुन्हा लेक्चर चालू होतील. पुन्हा तुमचा जो काय पहिल्यापासून सिलेबस दुसऱ्या सॅटर्डे फ्रायडे पर्यंत झालेला आहे तिथपर्यंत अभ्यास व्यवस्थित करायचा. पुढच्या पुन्हा सॅटर्डे संडेला आपला मॉक इंटरव्ह्यू द्यायचा. हे तुमचे मॉक इंटरव्ह्यू प्रत्येक शनिवार रविवारी चालू राहतील. आता हे असं करत आपले साधारणतः 2.5 ते 3 महिन्यामध्ये सिलेबस पूर्ण कम्प्लीट होईल. सिलेबस म्हणजे जे काय तुम्ही काम केलं हे आपण जे शिकवणार आहे ते सगळं कम्प्लीट होईल. कम्प्लीट झाल्यानंतर तुम्हाला रिझ्यूम प्रिपरेशनला पाठवलं जाईल. रिझ्यूम प्रिपरेशनला म्हणजे तुमचं जी काही कंपनी आपण जोडणार आहे प्रत्येकाची त्या कंपनीकडून आपण तुमचा रिझ्यूम घेणार. रिझ्यूम घेणार म्हणजे त्या रिझ्यूम वरती तुमची कंपनी मेन्शन होणार, तुम्ही किती वर्ष काम केले ते मेन्शन होणार, तुम्ही कुठं काम केलंय, काय काम केलंय हे सगळं मेन्शन होईल तुमचं एक्सपिरियन्स मध्ये. तो रिझ्यूम तुम्हाला मिळेल. रिझ्यूम मिळाल्यानंतर तुमचे वेगवेगळे जे वेबसाईट आहेत, नोकरी रिलेटेड नोकरी.com किंवा वेगळे इतर मॉन्स्टर असेल किंवा जॉब रिलेटेड लिंक्डइन, त्या सगळ्यावरती तुमचे इंटरव्ह्यू जे काय रिझ्यूम दिले जातात ते रिझ्यूम सगळे तुमचे अपलोड केले जातात. मग त्यांची आमची टेक्निक वेगळी आहे ती की इंटरव्ह्यू साठी तुमचे शेड्यूल लगेच व्हावेत म्हणून साठी मग ते तुम्हाला सगळे टेक्निक दिले जातील. त्यानुसार तुमचे रिझ्यूम अपलोड केले जातील. अपलोड केल्यानंतर तुम्हाला एचआरचे ऑटोमॅटिक कॉल येतात. तुम्ही ज्यावेळेला फ्रेशर म्हणून काही जणांनी आपल्यात त्यांनी काही जणांनी अपलोड केले असतील, काही जणांना माहित असेल की फ्रेशर म्हणून केलं तर तुम्हाला कोण घेत नाही. पण जर तुम्ही एक्सपिरियन्सड म्हणून जर टाकलं तिथं तर तुम्हाला बऱ्याच कंपन्यांची कॉल येतात की बाबा आमच्याकडे ह्याच्यासाठी एक्सपिरियन्स एवढा असेल तर वॅकन्सी एवढी आहे. मग तसे तुम्हाला एचआरचे कॉल येतात. एचआरचे कॉल एचआर फोन करून विचारतो की बाबा तू
जॉब चेंज करायला बघायला लागलात का? तुम्ही येस म्हणून सांगायचं. म्हणजे बरंच आपण जर जॉबला नसलो तरी आता आहेच हे लक्षात ठेवायचं. आजपासून तुम्ही लक्षात ठेवायचं एका कंपनीत जॉब करताय हे मनात फिक्स करायचं. आपल्या मनाची तयारी मानसिकता आपली पहिला पाहिजे. लक्षात ठेवा, आपण जर म्हटलं की बाबा नाही नाही मी नाही, तर ते नाहीच होत असते. पहिली गोष्ट, मी एका कंपनीत जॉबला आहे हे लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, 3 महिन्यानंतर मी 60,000चा माणूस आहे, हे टार्गेट आहे आपलं. हे लक्षातच ठेवायचं आणि मी त्या लेवलचा माणूस आहेच हे डोक्यात ठेवायचं. ते आपोआपच होतं. त्यामुळं व्यवस्थित अभ्यास कर. फक्त मी सांगतो तेवढं परफेक्ट करत जायचं. आपलं टार्गेट हे 30 तारीख जूनची आपला पगार आला पाहिजे. कारण आयटीत कसा मॅटर असतो, जो लास्ट महिन्याचा दिवस असतो किंवा 31-30 काय येईल त्या दिवशी हा पगार आयटी वाल्यांचा होतच असतो. लक्षात ठेवा, तिथं काय पैशाची आयटी वाल्यांना कमी नसते. तुम्ही बघितलं जगामधली श्रीमंत व्यक्ती म्हणजे कोण कोण आहे? आयटी वाली माणसं आहेत. लक्षात ठेवा, ज्यांच्या कंपनी आयटीच्या असतील. आता फेसबुकचा माझा सुपर काय तुमचा आहे की ना टॉप श्रीमंत मध्ये? हा, आणि कुठला ते बिल गेट्स, तू पण श्रीमंत मध्ये व्यक्तीमध्ये आहे की नाही? तू आहे सर. परत पुन्हा आणि म्हणजे बऱ्याच तुम्ही आयटी वाल्यांचं बघितलं ना, श्रीमंत व्यक्ती म्हटलं की आयटी वाल्यांची असतात. कारण शक्यतो बघा, त्यामुळं लक्षात ठेवा, हे जे गोष्टी आहेत ह्या गोष्टींसाठी पैशाची कमी नाहीये. तुमचं टॅलेंट दाखवा. फक्त तुम्हाला पाहिजे तेवढं पॅकेज आयटी कंपनी देते. ओके, मग